नमस्कार. जुन्या काळामध्ये जेव्हा एखादी मुलगी पसंत पडेल तेव्हा पान सुपारी नेण्याच्या ऐवजी जेव्हा मुलगी म्हणजे पसंत पडली तेव्हा पान सुपारीच्या ऐवजी हे तांबूल नेत होते. तर आज मी तांबूल कसं बनवायचं ते घरी शिकवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे नागवेलीची पानं, म्हणजेच आपण जे टेंभुर्णीचे पानं किंवा खायचे पानं जी म्हणतो ते पानं. मी 6 पानाचंच तांबूल बनवणार आहे. तर साधारणतः 1 वाटी तांबूल बनेल. तर हे खायचे पानं, त्याचप्रमाणे बडीशोप, त्याचप्रमाणे कात घ्यायचा, थोडासा कात घ्यायचा, लवंग, त्याचप्रमाणे विलायची, कुटा सुपारी, गुलकंद, जायफळ आणि थोडीशी खसखस पण घ्यायची. त्याचप्रमाणे चुना घ्यायचा. आणि मी कुटा सुपारी कशी करायची मी त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर त्याप्रमाणे आपण कुटा सुपारी करायची आणि मग ही कुटा सुपारी यामध्ये टाकायची. तर हे तांबूल हे आपण संक्रांतीसाठी बनवू शकतो. पान सुपारी देण्याच्या ऐवजी आपण तांबूल देऊ शकतो. तर आज तांबूल कसं बनवायचं ते मी सांगणार आहे. तर पानं जी आहेत ते सर्वप्रथम पानं कट करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये टाकून घेऊयात. ह्यामध्ये आपण पानाचा मसाला पण टाकू शकतो. त्याचप्रमाणे खडीसाखर पण टाकता येते, पण गुलकंद असल्यामुळे आपण खडीसाखर नाही टाकली तरी चालेल. मी ह्या बडीशोपमध्ये धण्याची डाळ पण टाकलेली आहे. तर आता आपण पानं जे आहेत ते मिक्सरमधून काढून घेऊयात. याच्यामध्ये पानं हे कट करून टाकलेली आहेत. त्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचं प्रमाण हे तांबूलचं प्रमाण हे कमी असल्यामुळं मी चुनासुद्धा कमीच टाकत आहे. तर चुना टाकलेला आहे. त्याचप्रमाणे मी कात पण टाकत आहे. तर कात, त्याचप्रमाणे लवंग, बडीशोप, विलायची, कुटा सुपारी, त्याचप्रमाणे जायफळ, खसखस, थोडीशी खसखस आणि आपण गुलकंद आहे ते टाकून आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटून घेऊयात. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं नागवेलीचं म्हणजेच टेंभुर्णीच्या म्हणजेच खायच्या पाण्याचं तांबूल. तर तुम्ही पण हे तांबूल कार्यक्रमासाठी करून पहा, संक्रांतीसाठी करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.